हॉट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 85 30 33 34 11। राज्यासह देशात कोळशाचा तुटवडा आहे, त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार असताना लोड शेडिंगचं संकट होतं। परंतु हे लोड शेडिंग होऊ नये म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, ऊर्जा मंत्री डॉक्टर नितीन राऊत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शर्थीचे प्रयत्न केले होते। परंतु 20 एप्रिल 2022 ला मध्यरात्री 12 वाजता सावंतवाडी शहरातील अर्ध्या भागात अघोषित लोड शेडिंग झालं। या संदर्भात दोषींवर कारवाई व्हावी यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी आमरण उपोषण छेडलं होतं। या दरम्यान अधिकाऱ्यांनी दिलेल्या पत्रांमुळे तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी लोड शेडिंग बाबत जनतेची फसवणूक केली आहे की काय असा सवाल उपस्थित होतोय। सावंतवाडी शहरात अर्ध्या भागात अघोषित लोड शेडिंग करून जनतेला वेठीस धरल्यानं आणि जबाबदार अधिकारी उपस्थित नसल्यानं जन आक्रोश झाला। दरम्यान हे लोड शेडिंग कुणाच्या आदेशानं झालं आणि जनतेला याची माहिती का दिली नाही हे प्रश्न अनुत्तरित असल्यानं दोषींवर निलंबनाची कारवाई व्हावी यासाठी कोकणसाद लाईव्ह आणि कोकणसादचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी प्रजासत्ताक दिनी आमरण उपोषण छेडलं। या दरम्यान उपोषण मागे घेण्यासाठी महावितरणनं त्यांना पत्र दिलं। त्यात मुख्य कार्यालयाच्या आदेशानुसार विजेची टंचाई असल्यानं भारनियमन करणं आवश्यक होतं। महावितरण कार्यालयाच्या 18 एप्रिल 2022 ला प्राप्त आदेशानुसार हे लोड शेडिंग केल्याचं उपकार्यकारी अभियंत्यांचं म्हणणं आहे। तर हे भारनियमन आपत्कालीन असल्यानं त्याची पूर्वकल्पना देणं शक्य नसतं असं त्यांचं मत आहे। तर दुसरीकडे महावितरण परिपत्रक 9490/56 दिनांक 18 एप्रिल 2022 नुसार DCL ग्रुप प्रमाणे फीडर निहाय भारनियमन करण्याकरिता उपकेंद्रात सूचना देण्यात आल्या होत्या। सावंतवाडी फीडर वारंवार प्रयत्न करूनही झेड ग्रुप मधून A आणि B ग्रुप मध्ये न आल्यानं भारनियमन करणं आवश्यक होतं। 33/11 kV सावंतवाडी उपकेंद्रातून निघणाऱ्या 11 kV सावंतवाडी फीडरचे DSS कंट्रोल रूम यांच्याकडून मिळालेल्या तोंडी आदेशानुसार हे भारनियमन करण्यात आलं असं उपकार्यकारी अभियंत्यांनी कार्यकारी अभियंत्यांना दिलेल्या पत्रात म्हटलंय। दोन्ही पत्रात उपकार्यकारी अभियंत्यांच्या खुलासात तफावत दिसते। परंतु 19 एप्रिल 2022 ला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि ऊर्जा मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांची मंत्रालयात तातडीची बैठक झाली। या बैठकीनंतर राज्यात कोळशाचा अपुरा साठा असला तरी लोड शेडिंग होणार नाही असं तत्कालीन ऊर्जा मंत्री डॉक्टर राऊत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं। कोयले की कमी होने के बावजूद क्या ये कहा जा सकता है महाराष्ट्र में लोड शेडिंग शुरू है या नहीं शुरू है, कैसा आपको ऐसे किस तरह? मैंने शुरुआत में कहा कि महाराष्ट्र में किसी भी प्रकार का लोड शेडिंग नहीं है और लोड शेडिंग होगा नहीं। मैंने शुरुआत में कहा कि महाराष्ट्र में किसी भी प्रकार का लोड शेडिंग नहीं है और लोड शेडिंग होगा नहीं। तर राज्य वीज स्वयंपूर्णतेसाठी दीर्घकालीन धोरण ठरवा असे निर्देश तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ऊर्जा विभागाला दिले। गेल्या 5 दिवसात भारनियमन करण्यात आलं नसलं तर ही अशी स्थिती भविष्यात कायम राहण्यासाठी नियोजनाच्या कामाला लागा असे आदेश ठाकरेंनी 19 एप्रिलला दिले। तर राज्यात भारनियमन होऊ देणार नाही अशी ग्वाही तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली। बाहेरून वीज खरेदी करू पण भारनियमन होऊ देणार नाही असं पवार म्हणाले। तर राज्यात भारनियमच नाही अशी माहिती ऊर्जा मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी त्यांच्या अधिकृत पेजवर दिली। आता 19 एप्रिलला मंत्र्यांनी हे जाहीर केलं असताना बैठक झालेली असताना सावंतवाडी शहरात 20 एप्रिलला मध्यरात्री 12 वाजता 18 एप्रिलच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरच्या आदेशानं लोड शेडिंग केल्याचं महावितरणचं म्हणणं आहे। लोड शेडिंग हे आदेशानुसारच झालं, ते अघोषित नाही असंही ते म्हणतात। आदेश नव्हते, लोड शेडिंग आहे, लोड शेडिंग नाही बा देशात म्हणजे राज्यात लोड शेडिंग होणार नाही असे आम्हाला आदेश नाही। आम्हाला लोड शेडिंग करण्याबाबत जे पत्र आले कंट्रोल साहेब ठीक आहे, कंट्रोल रूम आहे बघा, हीच कॉपी इम्प्लिमेंट अलॉंग द प्लॅन लोड शेडिंग नाही बस एवढंच सांगतो। तुमच्याकडे मंत्र्यांचे काय आदेश आलेत काय
हेड ऑफिसचे आहे हेड ऑफिसचे आहेत ना कंट्रोल रूम स्थापन नाही, नाही. करण्याबाबत हेड ऑफिसचे आहे हेड ऑफिसचे आहेत ना कंट्रोल रूम स्थापन नाही, नाही. करण्याबाबत त्यामुळे मागील सरकारमधील या मंत्र्यांनी जनतेची दिशाभूल करत फसवणूक केली की काय असा प्रश्न निर्माण झाला. त्याही बातम्यांची कात्रणं दाखवत या ठिकाणी मध्यस्थीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना विचारलं असता या ठिकाणी आलेला एक महावितरण अधिकारी मतांसाठी राजकारणी आपल्या भूमिका सांगतात. आम्हाला आलेल्या आदेशानंतर आम्ही लोडशेडिंग केलं असं बोलून गेला. महावितरणचा ह्या पत्रातील खुलासा सरळ सरळ आमचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, ऊर्जा मंत्री डॉक्टर नितीन राऊत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच खोटं ठरवतोय. जनतेची त्यांनी दिशाभूल केली असल्याचं अप्रत्यक्षपणे सांगतोय. त्यामुळे तत्कालीन मंत्र्यांनी लोडशेडिंग झालेलं असताना ते होणार नाही, झालंच नाही असं सांगून जनतेची फसवणूक केली की काय, की आपल्या चुकांवर पांघरून घालण्यासाठी महावितरण हा आटापिटा करतय, हा संभ्रम कायम आहे. तर आमचे प्रतिनिधी विनायक गाबस यांनी ही वस्तुस्थिती समोर आणल्यानं त्यांच्यावर 353 सह मारहाण केल्याचा खोटा गुन्हा दाखल करून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय असे प्रश्न उपस्थित होतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.